नमस्कार गाववाल्यांनो, कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्हच्या मालवणी बुलेटिनाक सुरुवात करूया। कोकणचे नेते खासदार नारायण राणे, मंत्री नितेश राणे आणि आमदार निलेश राणे हे एकत्र विधानसभेच्या अधिवेशनात दिसले। सोशल मीडियावर हे फोटो आणि व्हिडिओ जोरदार व्हायरल होत असत। वैभववाडी तालुक्यातल्या तिथवली विभागात लाईटीचो मोठो प्रश्न निर्माण झाला। ह्या त्रासाक कंटाळून ग्रामस्थ आक्रमक झाले। माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष नासिर काझी यांच्या नेतृत्वाखाली ग्रामस्थांनी वैभववाडी महावितरण कार्यालयासमोर तब्बल 4 तास ठिय्या आंदोलन केल्याने कार्यकारी अभियंता हय येवकच होय त्यांच्याच वांगडा बोलतलो, नाहीतर आंदोलन थांबवचो नाही अशी भूमिका ग्रामस्थांनी घेतली। शेवटी कार्यकारी अभियंता जयंतीलाल भामरे इले आणि आंदोलन थांबला। तिथवली आणि आजूबाजूच्या गावात खूप दिवस झाले लाईटिंग शिरा मारलेली आहे। त्याचा फटको पिण्याच्या पाण्याक, शेतीपंपाक आणि रोजच्या जगण्याक बसता। लोक तक्रारी करी होते पण काय उपयोग होत नव्हतो। शेवटी लोकांच खवाळली आणि नासिर काझी यांच्या नेतृत्वाखाली वैभववाडी महावितरण कार्यालयात धडकले। स्थानिकांनी अधिकाऱ्यांका चांगलाच धारेर धरल्याने त्यांच्यानी दिलेली उत्तरा लोकांका पटत नव्हती। कार्यकारी अभियंता हैसर येणत नाही तोपर्यंत हैसून हलाचो नाही असं आंदोलकांनी सांगितले। त्याच्यामुळे 4 तास आंदोलन सुरूच राहिला। संध्याकाळी कार्यकारी अभियंता जयंतीलाल भामरे आंदोलनाच्या थैले। लोकांनी महावितरणच्या चुका दाखवून दिल्याने पंचायत समितीचे सभापती सिद्धेश रावरणे यांच्याने वैभववाडी उपअभियंत्यांची बदली जाऊन महिनो झालो तरी नवीन अधिकारी कशा घेऊक नाही ह्याच्याबद्दल विचारणा केली। भामरेंनी नवीन अधिकारी लवकर येतील असं सांगितल्याने कामचुकार आणि उद्धटपणा करणाऱ्या वायरमनांवर कारवाई करूची, भुईबावडा विभागातले जीर्ण खांब आणि वीज वाहिने बदलूचे, पावसाळ्यापूर्वीची रखडलेली कामं पूर्ण करूची आणि तिथवली विभागात पर्यायी वीज लाईन सुरू करूच्यासाठी सर्वे करूचो असे आदेश कार्यकारी अभियंत्यांनी संबंधित अधिकाऱ्यांका दिल्याने या आश्वासनानंतर ग्रामस्थांनी 4 तासांनी ठिय्या आंदोलन थांबवल्याने या आंदोलनाचा फायदा असो झालो काही दुसऱ्या दिवसापासून हैसर वीज वितरणचे अधिकारी कामाक लागले। हैसरची बिघडलेली घडी सरळ करू त्यांना 15 दिवसाची मुदत दिली असा। त्या मुदतीत बदल दिसलो नाही तर पुन्हा आंदोलन करतलो असो इशारोच ग्रामस्थांनी दिलो। तुमका माहिती आहे काय, जगातलो मोठो धावपटू कोकणात दिलो येण्याचं कारण म्हणजे मान्सून मॅरेथॉन जे आपल्या कोकणात होत असा। जागतिक मैदानात गाजवलेलो आंतरराष्ट्रीय धावपटू विल्सन किप्रोप आपल्या कुडाळात दाखल झालो। ह्याचं कारण पण विशेष आता म्हणजे मान्सून मॅरेथॉन स्पर्धेचा। या स्पर्धेचा सलग 3रा वर्ष असा। या वर्षी 2000 पेक्षा जास्त धावपटू या स्पर्धेत भाग घेतले। विशेष म्हणजे आयोजकांनी त्यांना कोकणात धावपटू तयार करण्यासाठी विनवणी केली, जी त्यांच्यानी मान्य सुद्धा केली। कोकणातल्या पोरांका ही सुवर्ण संधी असतेली। म्हणजे ही आपण त्यांना एक विनंती केलेली आहे आणि ही विनंती मागे थोडंसं म्हणजे उभं आहे। जसं मगाशी मी म्हटलं की आपल्याकडून या स्पोर्ट्ससाठी प्लेयर्स तयार होत नाही। सो आपल्याकडून म्हणजे फक्त आपल्या कुडाळ सिंधुदुर्गातूनच नाही तर संपूर्ण भारतातून सुद्धा ऑलिम्पिक लेवलपर्यंत किंवा वर्ल्ड मॅरेथॉन चॅम्पियनच्या लेवलपर्यंत कोण जातच नाही। आणि त्याच्यासाठी काय करता येईल तर त्याच्यासाठी ही एक मी त्यांना विनंती केली की समजा जर आपल्या कोकणामध्ये आपल्या सिंधुदुर्गात कुडाळमध्ये जर आपण एखादी अकॅडमी चालू करू शकलो, ट्रेनिंग अकॅडमी, ज्याच्यातून आपण हे धावपटू तयार करू शकलो, घडवू शकलो तर काय होईल। आणि त्याच्यासाठी आपल्याला एक म्हणजे गुरूंची आवश्यकता, फार चांगल्या ट्रेनर्सची आवश्यकता आहे आणि ते ट्रेनर्स हेच होऊ शकतात ज्याला एवढा मोठा अनुभव आहे। आज विल्सन किप्रोप यांनी 30 पेक्षा जास्त इंटरनॅशनल
मॅरेथॉन धावलेले आहे आणि जिंकलेले आहे. एवढ्या मोठ्या खेळाडूंनी जर त्यांना ट्रेनिंग दिलं, कारण ते स्वतः एवढं कठीण ट्रेनिंग घेऊन ते या ठिकाणी पोचलेले आहेत, तर ते अतिशय म्हणजे मेहनत करून पोचलेले आहेत. आणि त्यांनी जर आपल्या मुलांना ट्रेनिंग दिलं तर जशी आमची इच्छा आहे त्याचप्रमाणे नक्कीच आपण पुढे 5, 10, 15, 20 म्हणजे चॅम्पियन्स घडवू शकू अशी मला नक्की खात्री आहे. 5, 10 सोडा, जर 2, 4 जरी एक जरी खेळाडू आपला ऑलिम्पिकला जर पोहोचला तर त्याचं जे समाधान आहे ना ते एक वेगळंच समाधान होईल. आणि माझी ही एक इच्छा आहे की आपल्यातून एक खेळाडू निर्माण व्हावा, 10 खेळाडू निर्माण व्हावे. ते ट्रेनिंग द्यायला तयार आहेत. आपण एक ट्रेनिंग सेंटर ओपन करूया. आणि मला लोकांना मोटिवेट करायचं आहे. मी ते पळण्यासाठी आलं पण नंबरसाठी नाही, तर लोकांना मोटिवेट करण्यासाठी. म्हणजे आपलं मेडल दुसऱ्याला देतोय का, तर ते लोक वरती आले पाहिजे, ते लोक मोटिवेट झाले पाहिजे. ही भावना एका एवढ्या मोठ्या व्यक्तीकडून आपण शिकू शकतो. फक्त मला नाही, माझं नाही, तर मला अजूनही लोकांना न्यायचं आहे, माझ्या बरोबर न्यायचं आहे. ही भावना खूप मोठी आहे आणि प्रॉब्ली ही गोष्ट त्यांना अजून त्यांची उंची वाढवतो असं. कणकवली शहरात उड्डाणपुलाखालते अतिक्रमण हटाव मोहीम सुरू झाली आहे. त्याच्यामुळे हैसर जर तुम्ही तुमची गाडी आणून लावत असाल तर असं अजिबात करू नकात, असं आम्ही तुमका कशाक सांगतो सो ऐका आमचे कणकवली प्रतिनिधी उमेश बुचडे यांच्याकडसून. कणकवली नगरपंचायतीन अतिक्रमण हटाव मोहीम हाती घेतल्यान आणि या मोहिमेत बघितलं तर आपण पटवर्धन चौकातली जी अतिक्रमणं आहात म्हणजे ते बंद स्टॉल आहेत ते सगळे हटवून झाले. भाजी विक्रेत्यांना जागा देखील ठरवून दिलेली आहेत आणि त्यानंतर आपण बघतो की सुशोभीकरण सुरू आहे आणि त्याचमुळे आता दुसऱ्या टप्प्यातला जा बघतो ह्या कणकवली नरडवे नाक्यावरचा सुशोभीकरण होणार आहे. आणि त्याचमुळे या ठिकाणी असणारे जे गाडी आहेत म्हणजे त्यात JCB असतील, ट्रक असतील, त्यानंतर मग जे डंपर आहेत आणि काही कार आहेत, हे जे गाडी लावले आहेत ते गाडी आता हटवण्याची मोहीम नगरपंचायतीने हाती घेतलेली आहे. पुढील 2 ते 3 दिवसात जर हे गाडी नाही हटले तर त्यांच्यावर कडक कारवाई होतील. कारण RTO विभाग, त्यानंतर पोलीस आणि नगरपंचायत या तिन्ही विभागाकडून ही कारवाई एक सोमवार मंगळवारपासून सुरुवात करण्याची शक्यता असा आपल्याकडे काल जे मुख्याधिकारी गौरी पाटील यांनी सांगितल्याने. पण आपण बघतो की ह्या ठिकाणी अजून देखील जे मोठे जे ट्रक वर्षानुवर्ष 1, 2 वर्ष 3 वर्ष हे ट्रक एक असा तो बरेच वर्ष हे लागलेलो आहे. त्यानंतर जे काही रोड रोलर आहेत, JCB आहेत, हे देखील आता लागतं सगळे आणि पार्किंग झालेलं आहे सगळा. त्यामुळे ह्या पार्किंग आता हटवून हे सुशोभीकरण होताला म्हणजे जो पिलर आहे, पिलर नंबर 42 ते 37 पर्यंत ज्या सगळ्या पार्किंग आहे या काढून हे सुशोभीकरण होताला. त्यामुळे हे जर गाडी नाही काढल्यानी 2 दिवसात पुढील तर यांच्यावर कारवाई होतली आणि त्या कारवाई ह्या सगळ्यांना सामोरे जावं लागतं. त्यामुळे लवकरात लवकर हे गाडी काढून घेऊचे असा काल मुख्याधिकारी गौरी पाटील जे आहेत त्यांनी सांगितलेलं. त्यामुळे जर समजा गाडी नाही काढली यांच्यावर कारवाई होणार या अटळ असा. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कणकवली. पाऊस येलो का आमच्या कोकणात लाईटीर शिराच पडली म्हणून समजा गोया. सध्या आमच्याकडे ताच सुरू असा. या आठवड्यात मरणाचो पाऊस आलो आणि बऱ्याच गावातले लाईटी कितीतरी दिवस नाही असत. ह्याच्यामुळे करवातलेल्या आजीन लाईट वाल्यांका झोडतलोच असा म्हणान धमकीच देऊन टाकल्या. साहेबांना सांगितलं खंडकांना धडक मोर्चा देऊ म्हणून तीच बाई मी व्हिडिओ व्हायरल करा नाही कडक दिले आणि तो ते साहेब काय ऐकणार नाही. नाही साहेब ऐकणार नाही. मी फणसावतांची मुलगी आली, मी नावाप्रमाणेच काम करणार. तुमचं मत काय करू यांचा काय करू म्हणजे आमका लाईट व्यवस्थित येऊ होईल. म्हाताऱ्या लोकांची सोय काय, ती पाणी कळस घेऊन खाई ह्या त्यातनं पावसातून नाचतली. लाईट नाही, पाणी नाही. आम्ही ग्रामपंचायतीचं पाणी पितो नळाचं. मी धरून साहेबाला झोडणार नाही दिलं
तर लाईट धडक मोर्चा करणारी बाई मी. वीज वितरणचे अधिकारी कर्मचारी येतात, कोणाकच काय विचारणत नाही आणि स्मार्ट मीटर बसवतात. ह्याच्यावरसून देवगडात ग्रामस्थ खवायल्यात. आमच्या देवगड गाव मच्छीमार म्हणजे 2 उद्योग असतात, मच्छीमार आणि आंबा. आणि आता सध्या हे दोन्ही उद्योग आमचे धोक्यात आहेत. आणि हे लाईटवाल्यांनी आता हे स्मार्ट मीटर बसवण्यासाठी सगळीकडे जो काय घातलेलो हा आणि सगळ्या लोकांकडे घ्या. त्याशिवाय बऱ्याचशा सर्वसामान्य लोकांच्या असतात मनाचं काय म्हणजे काळजाची धुकधुक चाललेली आहे. आता काय होतं की कधी मीटर बसवतील, कधी काय होतील आणि त्याच्यामुळे आमच्या सगळा हे होईल. आणि मी ते स्मार्ट मीटर बसवल्यामुळे जेवढेच काय आपले पैसे जे मिळायचे असतील तेवढीच आपली लाईट पेटतात आणि ते झाल्यावर लगेच लाईट ते काढून टाकतं. तेव्हा सर्वसामान्य लोकांचं असो मग हा की आमचं स्मार्ट मीटर नकोच आहे, जेणेकरून आमचं एवढं. आणि आता सर्व लोकांना माहितीच आहे की आंबा आणि मच्छी हे दोन्ही विषय सध्या लॉसमध्ये आहे. दुसरं इकडे काहीच लोकांचा धंदो नाही. त्यामुळे हे स्मार्ट मीटर बसवून जी येणारी बिलं ती सर्वसामान्य लोकांना परवडायची नाही. तेव्हा हे स्मार्ट मीटरला आमचं सर्वांचा विरोध आहे आणि तो बसवणे अशी माझी कळकळीची विनंती आहे. तिकडे काय इच्छुक असात तर त्यांनी बसवायचे, नसात तर नाही बसवायचे. साधारणतः 2000 चे जे इकडे आंदोलन झाला लाईटच्या ऑफिसमध्ये जाळपोळ झाली, त्याची पुनरावृत्ती होऊ नये एवढीच माझी MSCB वाल्यांका विनंती आहे की ह्या देवगडा शांत हा तेवढा शांत भारी आहे आणि त्या कधी पेटात त्या सांगता येत नाही. म्हाका असं म्हणायचा की स्मार्ट मीटर बसवतात सध्या ही खूप चर्चा जोरात अगदी चाललेली आहे. पण स्मार्ट मीटर काय आहे ह्यो आधी आमकां सुद्धा काय कळलेलो नाही विषय. त्याचप्रमाणे जी म्हणजे आम्ही सुशिक्षित असो, शिकलेली असो, 4 बुका वाचली म्हणून आम्ही ह्या बोलू शकतो. आणि ज्यांनी म्हणजे अजिबातच ज्यांका काय थोडाफार ज्ञान असतात किंवा ज्यांका काय कळत नाही त्या माणसांनी काय करायचं. स्मार्ट मीटरमध्ये म्हणतात की लाईट जेवढा तुमच्याकडे तुम्ही जे काय बिल भरलेलं असतात म्हणजे प्रीपेड सारखा काहीतरी असा, पोस्टपेड की प्रीपेड, मग ते जे काय आपण पैसे भरणार मग तेवढाच ते आपल्याला लाईट मिळणार. मग एक तर इकडे ह्या लोकांना काय प्रशिक्षण दिलेलं नाही किंवा ज्यांच्यावरती ती जबाबदारी आहे येऊन मीटर बसवून जातात किंवा जे काय करतात त्यांनी तरी लोकांना कल्पना देऊ खरी ना की हे मीटर बाबा कशाप्रमाणे चालणार, काय होणार. लोक त्याच्याबद्दल अजिबातच काय ज्ञान नसल्यामुळे पूर्णपणे लोकांना कन्फ्युजनमध्ये असत की नेमका हा प्रकार काय आहे. तर शासनान किंवा वितरणने त्याचो सखोल अभ्यास करूक हवा ह्या गोष्टीचो आणि सर्वसामान्य लोकांचा पण विचार करून जर ते खरोखरच गरजेचे असतील तरच ते बसवा किंवा काय म्हणू की तरच ते बसवा, अन्यथा त्या व्यापारीकरण नको त्या गोष्टीचा, असं माझा ठाम विरोध आहे त्या गोष्टीसाठी. काय लोकांचं असं पण म्हणणं की हे जे काय कंपनी असत मग आता त्या कंपनीची नावं घेऊची नाहीत पण ह्या कंपनीला काहीतरी मोठं केलं जातं तर त्याचं प्रकर्षण आमचं ह्या गोष्टीसाठी विरोध राखतलो. कारण आम्ही हातावरती पोट घेऊन जगणारी माणसं असो, कमवतलो तेवढाच खातलो. तर त्याच्यामुळे सरकारने किंवा ह्या आम्ही जे निवडून दिलेले आमदार खासदार असत त्या लोकांनी ह्याचा विचार करून ह्या गोष्टीसाठी आमच्या सपोर्टमध्ये राहून आमका त्यांनी न्याय देऊचो एवढीच माझी विनंती असा. आमच्या हैसर जो हा स्मार्ट मीटर बसवलेला असा त्या मीटर बसून गेल्यानंतर 1 महिन्यानंतर आमच्या बिल इला नाही की SMS सुद्धा इलो नाही आणि डायरेक्ट आमची लाईट कट झाली. आम्ही म्हणतो लाईट गेली की काय म्हणून आम्ही वायरमॅनका फोन केला. तर दुसऱ्या दिवशी वायरमॅन सकाळी इले, आम्ही रात्रभर अंधारातच राहिलो. तर वायरमॅनने आमका सांगितलं की मॅडम तुमचं लाईट बिल भरलेलं नसा म्हणून हा लाईट तुमची कट झाली असा. तर आधी MSCB वाले कुठल्याही प्रकारचा SMS पाठवत नाहीत किंवा बिल पाठवत नाहीत आणि डायरेक्ट लाईट कट होते. हा काय आमका कळलेला नाही आणि जर कळला नाही तर आम्ही लाईट बिल भरायचा कसा हा मोठा प्रश्न असा. आणि त्यामुळे पूर्ण जनतेची ह्याच्यामुळे हाल होत आहेत आणि या हालामुळे आमचा या स्मार्ट मीटरसाठी कडाडून विरोध असा. कारण आमच्या देवगडमधली जनता ही सर्वसामान्य जनता आहे. तशीच काही बराच वर्ग हा कमी शिकलेला किंवा अशिक्षित असा वर्ग असा. त्यामुळे त्यांना ह्या स्मार्ट मीटरविषयी काही कल्पना नाही
आणि अशा लोकांच्या माती स्मार्ट मीटर मारू नये अशी माझी कळकळीची विनंती असते. आमचं मत काय नाही, फक्त एवढाच आहे सरकारकडे की गरीब लोक म्हणजे जी सावकार लोक जी पगारवाली लोक ती आपल्या पगारावर मीटरची बिला भरतील. जी शेती बिती करणारी लोक ती कशी भरणार? त्यांच्याकडे कसं जेवढं पैसे असतात तेवढंच ते आपले घर चालवतात, लाईट बिला भरतात, पाणी बिल भरतात, घरपट्टी भरतात. आणि ज्यांच्याकडे पगार नाही काय नाही हातावर पोटा ती कशी भरतील? मग त्यांचा पण विचार करायचो सरकारान आणि काय ते मीटरचा विचार करून काय त्या गरिबांका सुख सुविधा द्यायची, बस एवढंच म्हणणं. दहिबाव चेकपोस्टान जांभूळ घाटी सड्यान कुणकेश्वराकडसून जाताना रस्त्याच्या बाजूसून 300 मीटर अंतरार असलेलो मायना धबधबो. पावसाळो सुरू झालो काय भारीच दिसता. शुभ्र फेसाळ पाणी, हिरवळ, धुक्यान भरलेलो परिसर आणि निसर्गाचो गारो ह्या बघून मन कसा शांत जाता. इतक्या सगळा असताना, इतको सुंदर धबधबो असताना लोकांपर्यंत होयो तो सोयो धबधबो पोचाकच नाहीचा. धबधब्याच्या उगमाकडे प्राचीन गवळ देवाचा देवस्थान असा. तसेच स्वच्छ झरे असत. ह्या झऱ्याचा पाणी वर्षभर वावता. पण आणखीन या हैसरही दुर्लक्ष होत असल्यामुळे झऱ्यात गाळ साचान पाण्याचा प्रवाह कमी जाऊ लागला. दहिबाव आणि आजूबाजूची गावा सोडली तर जास्त कोणाकच याच्याबद्दल माहिती नाही. बाहेरच्या पर्यटकांका या ठिकाणची खबरच नाही, कारण माहिती देणारे तसे फलक नाहीत, सोयी सुविधा नाहीत. पर्यटन खात्यान, ग्रामपंचायतीन आणि प्रशासनान मिळून या ठिकाणचा विकास केलो तर मायना धबधबो सिंधुदुर्गातलो भारी वर्षा पर्यटन स्थळ होऊ शकता असा हैल्या लोकांचा म्हणणं. निसर्गान दिलेल्या सुंदर ठेव्याची जपणूक आणि होई तशी प्रसिद्धी एका गावाक हवी अशी हैल्या लोकांची मागणी आहे. लाल लाल कलरची बांगडी हा गाणा सोशल मीडियावर ट्रेंड करत होता. पण तुम्ही लाल लाल कलरची कुर्ली बघितल्यात काय? दाखवतो तुमका. लाल लाल कलरची कुर्ली, कुर्लीचा कलर लाल. उद्या आपण शिजून खाल, उद्या आपण शिजून खाल. लाल कलरची कुर्ली, कुर्लीचा कलर लाल. माझ्या सोबत चाल. आता हयच थांबतो. पुन्हा भेटाया रविवारा मालवणी बातमी घेऊन. तवसर बघत रवा कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.